संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत विविध अभ्यासक्रमातील पदवीचे असंख्य विद्यार्थी तृतीय वर्षात प्रवेश मिळावाकरिता अपात्र ठरत आहेत, कारण विद्यापीठाच्या नियमानुसार तृतीय वर्षात प्रवेश करिता प्रथम वर्षातील दोन्ही सत्र पास असणे अनिवार्य आहे. परंतु शैक्षणिक अभ्यासक्रम अल्पावधीत पूर्ण न झाल्यामुळे व एका महिन्याच्या अंतरावर दोन्ही सत्राच्या नियमित परीक्षा असल्यामुळे असंख्य विद्यार्थी नापास झाले आहेत. मागील वर्षापर्यंत कॅरी फॉरवर्ड ही उपाययोजना विद्यापीठ प्रशासनाने राबवली, त्यामुळे विद्यार्थी पुढील वर्षात प्रवेश घेऊ शकले. यावर्षी सुद्धा ती पद्धत राबून विद्यार्थ्यांचे होणारे वार्षिक नुकसान थांबविण्यासाठी आज रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदद्वारा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठचे कुलगुरू यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. यावेळी रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदचे जिल्हा संघटक आकाश हिवराळे व विद्यार्थी प्रांजल सदार, विशाल गोलाईत, कुणाल करवते, तुषार चव्हाण, ओम ऍडमे, रोहित लोणारे, अजय वैराळे, शेख फरियान, शेख शेजाद, इरशाद खान, अब्दुल सोहेल, आसिफ शेख, रितेश देशमुख, तेजस मोडक, जीवन प्रधान, निधी शिरसाट, दिशा आठवले, गायत्री खोले, श्यामल दहीभात, शीतल खंडारे, स्नेहल आपोतीकर, ऋतुजा भटकर, श्रेया कुकडे, खुशी वाघ, एकता शिरसाट आदीसह असंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये संपूर्ण विज्ञान शाखेचे विद्यार्थी, इतरही काही शाखेचे विद्यार्थी या ठिकाणी आले. त्यांच्या वतीने आज संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू यांना निवेदन देऊन अशी मागणी करण्यात आलेली आहे की कॅरी ऑन ऑफ कॅरी फॉरवर्डचा जो नियम आहे हा त्या ठिकाणी लागू करण्यात यावा व जेवढेही विद्यार्थी बी एस सी वा इतरही अभ्यासक्रमामध्ये प्रथम वर्षामध्ये नापास झालेले आहे व द्वितीय वर्षामध्ये ज्यांचा क्रायटेरिया 50% भरत नाही अशा विद्यार्थ्यांना तृतीय वर्षामध्ये प्रवेशाकरिता जी जाचक अट आहे ही रद्द करून त्या ठिकाणी कॅरी ऑनच्या नियमानुसार, कॅरी फॉरवर्डच्या नियमानुसार सदर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेशित करून घेण्यात यावे अशा मागणीचं निवेदन आम्ही संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू यांना या ठिकाणी आज दिले आणि आमची मागणी मान्य करावी यासाठी आम्ही सगळं चर्चासुद्धा त्यांच्यासोबत केली. यावर 2-3-4 दिवसामध्ये ते निर्णय घेण्याची या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. आमची मागणी या ठिकाणी मान्य न केल्यास संपूर्ण विद्यार्थी व संपूर्ण विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी तीव्र प्रकारचा आंदोलन व मोर्चा काढू. धन्यवाद. योगेश शिरसाट, जुमो न्यूज, अकोला.